हॅलो फ्रेंड्स, युअर रेसिपीजमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाटा वडा. बटाटा वड्याची रेसिपी शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला बटाटा वडा बनवता येईल. चला तर मग बटाटा वड्याची रेसिपी बघूया कशी बनवायची. चला तर मग बटाटा वड्याची भाजी करून घेऊया. त्यासाठी 3 चमचे तेल घ्यायचे आहे. तेल गरम झालं की 1 टीस्पून मोहरी घालायची आहे, 1 टीस्पून जिरं घालायचं आहे. जिरं छान तेलामध्ये तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर 6 हिरव्या मिरच्या कापून घालायच्या आहे. त्यानंतर 1 चमचा अद्रक आणि लसूण पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची आहे. छान तेलामध्ये ही पेस्ट होऊ द्यायची आहे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा कढीपत्ता घालायचा आहे. तो सुद्धा तेलामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. सर्व मिश्रण भाजून झाले की त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग परत तेलामध्ये छान होऊ द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर याच्यामध्ये 1 टीस्पून गरम मसाला घालायचा आहे, 1 टीस्पून धना जिरा पावडर, अर्धा टीस्पून हळद. हे सर्व जे मसाले आहेत हे तेलामध्ये छान होऊ द्यायचे आहे 2 ते 3 मिनटं. मस्त मसाला आपल्या तेलामध्ये भाजून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये 5 मोठे बटाटे उकडलेले हे मॅश करून घेतलेले आहे, हे याच्यामध्ये घालायचे आहेत या पद्धतीने. आणि पूर्ण मसाला आहे तो पूर्ण या बटाट्यांना चिकटेल याप्रमाणे असं हलवून घ्यायचं आहे. हे सर्व बटाटा एकजीव करायचे आहेत आपल्याला. ज्या प्रकारे मी करते त्याच प्रकारे तुम्ही पूर्ण जी भाजी आहे बटाट्याची ती पूर्ण एकजीव करून घ्या. अशा प्रकारे मस्त मसाला भाजीला लागला पाहिजे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडंसं कोथिंबीर घालायचं आहे. परत एकदा आपण हलवून घेऊया. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान मिक्स झालेला आहे मसाला पूर्ण. आता आपल्याला हे 15 मिनटं कमी गॅसवरती होऊ द्यायचं आहे. आणि 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकता बटाटा वड्याची भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारची भाजी तयार करून घ्यायची आहे. आता आपण बटाटे बनवण्यासाठीचे मिश्रण तयार करून घेऊया. मिश्रण तयार करण्यासाठी आपल्याला 1 कप इथं बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये 1 पिंच हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचं स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मी ज्या प्रकारे स्मूथ बॅटर बनवते आहे त्याच प्रकारे बनवायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही. आपला वडा व्यवस्थित त्यामध्ये भिजून तळला गेला पाहिजे अशा प्रकारचं बॅटर आपल्याला इथं बनवायचं आहे. तर तुम्ही बघू शकता बॅटर मी इथं बनवत आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. पुढे यामध्ये अजून थोडंसं पाणी घालूया आणि छान एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता बॅटर मस्त तयार झालेलं आहे. ही कन्सिस्टन्सी आपल्याला बॅटरला हवी. बघा. आणि आता बटाटा थोडासा फुलण्यासाठी आपण 2 पिंच इथं खाण्याचा सोडा घालणार आहोत. परत एकदा मिक्स करायचं आहे. आपलं इथं बॅटर तयार आहे. आता तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम होते तोवर आपण बटाटा वडा तयार करून घेऊया. तर बटाटा वडा अशा प्रकारे थोडासा घेऊन हाताला असं गोलाकार करून थोडंसं चापट करून असा वडा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर असेच मी सर्व वडे बनवत आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे वडे बनवून घ्या. तुम्हाला मोठे वडे हवे असेल तर मोठे वडे करून घ्या. छोटे असेल तर छोटे करून घ्या. हे मीडियम आकाराचे वडे आपण करून घेणार आहोत. याच प्रकारचे इथं सर्व वडे मी तयार करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला 2 पद्धत दाखवते आहे वडा तळण्याची. अशा प्रकारे झाऱ्यावरती वडा ठेवायचा आहे. एका साईडने त्याला भिजवून दुसऱ्या साईडने उलट करून परत दुसऱ्या साईडने भिजवून मग नंतर या वड्याला तळायचा आहे. तर बघा तळताना चमच्याच्या साहाय्याने असा वडा कढईमध्ये टाकायचा आहे. ही एक पहिली पद्धत मी तुम्हाला सांगितली आहे. याच प्रकारे दुसरी पद्धतही सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. वडा छान तेलामध्ये तळू द्यायचा आहे. दोन्ही साईडने छान क्रिप्स होईल तोवर तळायचा आहे आपल्याला. बघा मस्त वडा तयार आहे आपला. टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचा आहे. आता दुसरी पद्धत मी तुम्हाला सांगते आहे.
दुसऱ्या पद्धतीसाठी वडा घ्यायचा आहे, डायरेक्टली हाताने भिजवायचा आहे आणि डायरेक्ट तेलामध्ये सोडायचा आहे. दुसरी पद्धत थोडी रिस्की आहे, तेल हातावरती उडू शकते. तर तुम्हाला जी जी मेथड तुम्हाला आवडेल ती पद्धत तुम्ही वडा बनवण्यासाठी यूज करू शकता. वडा दोन्ही साईडने मस्त तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता वडा छान तयार झालेला आहे. टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचा आहे. इथं आपले बटाटा वडा तयार आहे. चटणी आणि मिरचीसोबत तुम्ही हा वडा खाऊ शकता. चटणीची रेसिपी युअर रेसिपी चॅनलला अवेलेबल आहे. तसेच मी व्हिडिओच्या शेवटी लिंक तुम्हाला देणार आहे, तिथं जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा.